Bye.
जय शिवराय मित्रांनो, आज आपण आलो आहे ठोसेघरचा धबधबा बघायला। माझ्याबरोबर अलंकार आहे आणि सोबत संजय आहे। आवळे नाहीत का नाही? गरमीत असतात का नाही आवळ्याला? उन्हाळ्यात इथं काय बांधलीत का रे? बांधली किल्ली घालत येते असणार। ठीक आहे रे, चिमण्यांसाठी। विकत आणली तुझ्या
आता आम्ही जात आहे छोटावाला धबधबा बघायला. आता ह्याच्या अगोदर मोठा धबधबा बघितला, तर छोटावाला धबधबा बघायला जात आहे. इथून अशी वाट आहे. आकाबोट काय म्हणणार मॅडम आता बस करूया आपण. पुढं जाऊया पुढं. चला जाऊया. हां